पण नको करू, खेचू नको जास्त, नाही तर निघेल. असं बोटाने दाबून लांब पर्यंत उडव. खेचू नको बोललेली ना. जास्त खेचू नको. तिकडे जाळीच्या बाहेर जाते पण. हा ते इकडे या झाडावर उडव. हे अळू आहेत ना, हा तिथे उडव जरा वर. गोंड्याची रोपं आहेत ना. ह्याच्यात उडव ना जरा. जास्त हलवू नको, तिथेच ठेव. तिकडे आता पाठच्या बाजूला पण उडव जरा. इथे खाली कढीपत्त्यात वगैरे आबोलीत पाठी पण उडव. पाठीच्या कुंड्या वगैरे आहेत ना सगळे. त्या मोगऱ्याच्या झाडाला कळ्या आहेत बघ वरच्या. मोगऱ्याच्या झाडाला घाल. मोगऱ्याच्या झाडात घाल. बंद कर घट्ट. तारी घेऊन ये. हे दोन कुंडे आहेत ना, ते मिरचीचं आणि ते गुळ त्याच्यात घाल. पाठी 3 कुंडे आपल्या बाल्कनी, आपल्या बेडरूमच्या खाली तिथे पाठी तिथे घाल 3 कुंड्या. आणि राहील
gonna fly. Please. I need a footage of you flying, man. Fly. Spread your wings, don't scratch them. Oh my god. Hey, fly. Oh, thank god.